येत ಬರ್ತೀನಿ ಅದೋಡ ಬರ್ರಿ काही रे पण केलं उकल काल म्हणजे रे ते काल रात्री रोसा आलो ने आमचं केल्लाम पिऊन टाईट रे ते नाही होतो रोज आलो हंगात वाड्यान नाही वय आम्ही ते गेलो रे मिळो नाही तुम्हाला तू मेळचे सोड साहेबा ओ लास्ट अगदी डीजेच्या वायर वाटता म्हणता मुझी प्लेट ओढली रे थाने सेट रे टाका नाही ते ती देऊन मी नुई आटली होत्या तुका हा हा तुम्ही समाजसेवे केले ते माका लस रे तू दोन पटी जेवता म्हणून येऊन नाही ते येऊन नाही पण वो आता पिऊन लढाई केलं आमचे नाव पाडणे रे होय रे गुरुपार राहिला हा गती आहे तुझी काय झालं रे काल रात्री ते पिऊन परत गडी करतोय डीजेच्या वायर वाटलंय डीजेच्या वायर तुझी बोशी ओढली उडस नाही नाही रे डीजेच्या वायर वाटला म्हणणार आहे मुझं भूत रे डीजे चला रे केला आमच्या एक ट्रेंडिंग शिल्डच्या नावाने लगाडकडचे नाही काय ट्रेंडिंग तीन गाणसांच्या तू ट्रेंडिंग शील्ड म्हणून लक्ष भरोसा नाही रे तू ट्रेंडिंग शील्ड आणि ट्रेंडिंग शील्डची मर्यादा काढणं मुजी मर्यादा काढणं तुमची मर्यादा काढणार आहे आज लास्ट आणि बी येणार आहे सुमारपटी झाला रे होय त्यांचं आणि बी येणार तरी एवढी लास्ट म्हणता होय आज लास्ट माहिती क्लास कोणाच्या फर्स्ट होत तू आणि बी येणार आज लास्ट लास्ट आणि लास्ट आणि बी येणार लास्ट आणि बी येणार लास्ट चालेल लास्ट म्हणले नाही आणि सुधारचे येताना होय रे आम्ही यार सगळे करता रे डीजेच्या वायर पर वाटतात ते पळो ना वायर रोडचे प्लेट ओढतालो रे होय कर्म आणि तुम्ही लिशिनी यायचे सकाळी उठून नाही रे आता हो का रे रोड मेसता रे इशिन दिशी रोड नाही रे तो काल रात्री पडूला आता उठून नाही माडा म्हणा रेकॉर्ड दामला आणि त्याला दिशीन ओके रेडी ऍक्शन फस्सी नंतर तातो आता काय म्हणते तू राव तू राव तुझे डायलॉग मार तांदो आणि मुझी बोशी ओढली तुम्ही तसे त्या डायलॉग राईट कर ओके चोल्याची चूर हात येतो इथल्या ओके रील्स केला मग सांगा तू बरोबर म्हणून गेलो